हॅलो मुलांनो, आज आपण मराठी ग्रामरमधील वाक्य शुद्ध स्वरूपात लिहिणे हा टॉपिक शिकणार आहोत. मुलांनो, हा प्रश्न तुमच्या मराठी भाषेच्या लिखाणाच्या सामान्य ज्ञानावरचा प्रश्न असतो. मुलांनो, यासाठी तुमचे मराठी भाषेचे वाचन चांगले असावे लागते. मुलांनो, वाचनाबरोबरच तुम्हाला शब्दांच्या लिखाणाचेही निरीक्षण चांगले करावे लागते. तर मुलांनो, मराठी भाषेत उच्चारानुसार म्हणजेच प्रोनाऊन्सनुसार ऱ्हस्व व दीर्घ ईकार, ईकार, उकार व उकार यांचे लिखाण होते हे लक्षात ठेवावे लागते. शुद्ध लेखन हा ग्रामर व लेखनाचाच एक भाग आहे. लेखनाचे शुद्ध व अशुद्ध स्वरूप कोणते याबाबत भाषेत काही नियम आहेत. मुलांनो, या नियमानुसार केलेले लेखन म्हणजेच शुद्ध लेखन. तर मुलांनो, तुम्हाला वाक्य शुद्ध करून लिहिण्यासंबंधी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचे आहे. तर मुलांनो, सर्वात प्रथम तुम्हाला दिलेले वाक्य मनात वाचावे लागते आणि वाचन केल्यानंतर अशुद्ध असे शब्द शोधून काढायचे असतात. मुलांनो, अशुद्ध शब्द शोधून काढल्यानंतर त्या शब्दामध्ये काय चुकीचे आहे याचा विचार करावा लागतो. मुलांनो, थर्ड आहे ऱ्हस्व दीर्घच्या चुका दुरुस्त करून ते वाक्य पुन्हा लिहावे लागते. मुलांनो, दुरुस्त केलेले शब्द तुम्हाला रेखांकित करायचे आहेत, त्यामुळे ते शब्द शिक्षकांच्या लक्षात येणार. मुलांनो, नेक्स्ट नियम असा आहे की जे एकाक्षरी शब्द असतात त्या शब्दांना द्यायची वेलांटी किंवा उकार नेहमी दीर्घ लिहितात हे लक्षात घ्यायचे आहेत. मुलांनो, आता आपण काही एक्झाम्पल्स म्हणजेच उदाहरणे पाहूया. मुलांनो, फर्स्ट उदाहरण आहे खाली पडलेली नोट हमालाने उचलून कपालाला लावली. तर मुलांनो, मी चुकीच्या शब्दांना अंडरलाईन केलेले आहे. तर इथे पहा, उचलून व कपालाला हे दोन शब्द चुकीचे लिहिलेले आहेत. तर मुलांनो, अला उ दिला आहे, त्याच्या जागेवर आपण उ लिहिला आहे आणि शब्द बनवला आहे उचलून. नेक्स्ट शब्द होता मुलांनो कपा ला आहे, लाच्या जागेवर ला पाहिजे. तर मुलांनो, कपाळाला हा शब्द येणार आहे. तर मुलांनो, आपलं सेंटेन्स बनणार खाली पडलेली नोट हमालाने उचलून कपाळाला लावली. आता मुलांनो, दुसरं सेंटेन्स पाहूया. बुडालेल्या तिन्ही मुलींची पर्यते त्यांनी पाण्यातून वर काढली. तर मुलांनो, जे जे शब्द चुकीचे आहेत त्यांना मी अंडरलाईन केलेली आहे. तर फर्स्ट अंडरलाईन केलं आहे तिन्ही, तर तला विलांटी मोठी विलांटी पाहिजे, तर तिथे छोटी विलांटी दिलेली आहे, तर तिथे मोठी विलांटी देऊन तिन्ही हा शब्द बनणार. नेक्स्ट शब्द आहे परते. तर मुलांनो, प ला र पाहिजे आणि वरती मात्रा पाहिजे, तर तेथे प्रेते हा शब्द बनला आहे. वरती शब्द होता तेनी, तर मुलांनो तेनी वरती मात्रा न देता त्यांनी तला या पाहिजे, तला आ आची मात्रा पाहिजे त्यांनी.
हा शब्द बनणार आहे आणि मुलांनो नेक्स्ट शब्द होता पाण्यातून तर मुलांनो न न लिहिता न लिहायचं आहे तर पाण्यातून वर काढली हा शब्द आहे तर ड डब्यातला न लिहिता डच्या जागेवर ढ ढगातला लिहायचा आहे तर मुलांनो काढली हा शब्द बनणार आहे तर आपला नवीन शब्द बनला आहे काढली तर नवीन सेंटेन्स आहे बुडालेल्या तिन्ही मुलींची प्रेते त्यांनी पाण्यातून वर काढली आता मुलांनो तिसरं सेंटेन्स पाहूया तुला मी चित्र काढायला शिकवीन तर मुलांनो जे चुकीचे शब्द आहेत त्याला मी अंडरलाईन केलेलं आहे तर तूची मात्रा पहा तूचा उकार पहा मुलांनो तूचा उकार मोठा आहे इथे आपल्याला छोटा उकार द्यायचा आहे तर इथे छोटा उकार देऊन आपला शब्द बनणार तुला इथे पहा मुलांनो मला विलांटी छोटी विलांटी दिली आहे तर मला मची विलांटी मोठी पाहिजे तर इथे आपण मची विलांटी मोठी लिहिली आहे तर मी हा शब्द बनणार आणि वरती मुलांनो चित्र तर त प्लस र बनतो त्र तर इथे आपण त रचा हा जो शब्द लिहिला आहे तेथे त्र हा शब्द लिहिला आहे तर आपला नवीन शब्द बनला आहे चित्र तर मुलांनो आपलं सेंटेन्स बनणार तुला मी चित्र काढायला शिकवीन मुलांनो आता चौथं एक्झाम्पल पाहूया चिनम्माच्या मुलीला भावली मनापासून आवडली मुलांनो जे चुकीचे शब्द आहेत त्याला मी अंडरलाईन केलं आहे चिनप्पाची जी विलांटी आहे चची जी विलांटी आहे ती दीर्घ आहे मोठी आहे तर आपल्याला छोटी विलांटी द्यायची आहे तर चिनप्पाच्या हा शब्द बनणार आहे वरचा दुसरा शब्द आहे बावली तर बावली हा शब्द चुकीचा आहे तेथे आहे बाहुली बाहुली म्हणजेच डॉल मनापासून आवडली हे नवीन सेंटेन्स बनणार आहे मुलांनो आता आपण पाचवं सेंटेन्स पाहूया रामोजीने लोट्यातले पाणी घटाघटा पिऊन टाकले तर मुलांनो जे चुकीचे शब्द आहेत त्याला मी अंडरलाईन केलं आहे पहिला चुकीचा शब्द होता पाणी तर न न लिहिता न लिहायचं आहे पाणी घ न लिहिता आपल्याला ग गवतातला लिहायचं आहे घटाघटा पिऊन वला उकार न देता ऊ लिहायचा आहे पिऊन हा शब्द लिहायचा आहे तर आपला नवीन सेंटेन्स बनणार रामोजीने लोट्यातले पाणी गटागटा पिऊन टाकले मुलांनो आणखीन सेंटेन्स पाहूया आपण पहिलं सेंटेन्स आहे बाजाराचा दिवस असल्यामुळे बस स्थानकावर बरीच गर्दी होती तर मुलांनो बाजाराचा दिवस हे दोन शब्द चुकीचे दिले आहेत तर झा न लिहिता आपल्याला जा लिहायचं आहे तर आपल्याला बाजारचा हा शब्द लिहायचा आहे दिवसची विलांटी छोटी विलांटी पाहिजे चुकीचा शब्द लिहिला आहे मोठा विलांटी तिथे दिलेली आहे तर दिवस हा शब्द येणार आहे तर आपलं सेंटेन्स बनणार आहे बाजारचा दिवस असल्यामुळे बस स्थानकावर बरीच गर्दी होती मुलांनो सेकंड सेंटेन्स पहा त्यांनी बालाजीला जाण्याचा भेद रद्द केला तर मुलांनो त्यांनी जाण्याचा भेद हे शब्द चुकीचे आहेत त्यांना अंडरलाईन केलेले आहे तर त्यांनी हा नवीन शब्द येणार बरोबर जाण्याचा बरोबर जाण्याचा भेद न लिहिता भेद हा शब्द लिहायचा आहे तर आपलं सेंटेन्स बनणार त्यांनी बालाजीला जाण्याचा भेद रद्द केला मुलांनो आता थर्ड सेंटेन्स पहा पावसाला जवळ आला होता तर मुलांनो पावसाला जवळ हे चुकीचे शब्द आहेत त्याला अंडरलाईन केलेलं आहे तर पावसा ला न लिहिता ला लिहायचं आहे जवळ ल न लिहिता ल लिहायचं आहे तर पावसाळा व जवळ ही बरोबर शब्द आहेत त्यांना आपण दुरुस्त केलेले आहेत तर नवीन सेंटेन्स बनणार आहे पावसाळा जवळ आला होता मुलांनो आता चौथं एक्झाम्पल पाहूया मी काळच गावावरून आलो तर मुलांनो मीची विलांटी छोटी आहे
तिथे आपल्याला मोठी विलांटी द्यायची आहे आणि काळस मध्ये ल न लिहिता ल लिहायचं आहे तर कालच हा शब्द आहे। आता आपण पाचवा एग्जांपल पाहूया। आजी हळूहळू चाळत आली। तर मुलांनो आजी हळूहळू चाळत हे चुकीचे शब्द आहेत। तर आजी मधला ज ची विलांटी मोठी पाहिजे, छोटी विलांटी दिली आहे ती आपण दुरुस्त केलेली आहे। हळूहळूचा उकार छोटा आहे तो मोठा द्यायचा आहे। तर हळूहळू चाळत मध्ये ल च्या जागी ल लिहायचं आहे, चालत हा शब्द येणार आहे। तर मुलांनो आपलं सेंटेन्स बनणार आजी हळूहळू चालत आली। तर मुलांनो अशा प्रकारे आपल्याला वाक्य शुद्ध स्वरूपात लिहायचं आहे। तर मी आशा करतो की तुम्हाला हा टॉपिक समजला असेल। थँक्यू, बाय बाय, टेक केअर।